ऑक्टोबरपासून राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. त्या पार्श्वभूमीवर रविवार रात्री मध्यरात्रीपासून स्वारगेट आणि शिवाजीनगर आगारातील कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. आपल्यासोबत काही संपात सहभागी झालेले कर्मचारी आहेत. आपली नेमकी काय मागणी आहे, आपण संप का पुकारला? आमचे 35 लोक मेलेत, आत्महत्या केलेत, पगार कमी आहे आणि राज्य शासनात विलीनीकरण व्हावं हीच सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे. आणि आम्ही कामबंद आंदोलन केलेलं आहे, संप नाही आहे. किती दिवस संपतात? बेमुदत राहणार. जोपर्यंत आमचं राज्य सरकारमध्ये विलीनीकरण करत नाहीत तोपर्यंत आम्ही संपामध्ये सहभागी आहेत आणि सर्व स्वस्फूर्तीने. कोणावर दबाव नाही, काही नाही, काही नाही. आणि कुठल्याही कृती समितीचा, कोणत्याही संघटनेचा किंवा युनियनचा काहीही संबंध आम्हाला नाही. शिवाजीनगर आणि स्वारगेट डेपोचे कर्मचारी आहेत? नाही नाही, इथं फक्त स्वारगेटचे, शिवाजीनगरचे शिवाजीनगरला आहेत. प्रत्येक डेपोचे प्रत्येक डेपोला कर्मचारी येतं. पुणे विभागामधले म्हणजे पुणे जिल्ह्यामधले 13 डेपो बंद आहेत. सगळे कर्मचारी प्रत्येक डेपोच्या गेटवर बसलेले आहेत. आणि आपलं महाराष्ट्र राज्य हे एवढं प्रगतशील असून देखील, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ शासनामध्ये विलीन नाही आहे. या कर्मचाऱ्यांचा जो पगार आहे तो 10,000-12,000 वरती नाही आहे. आणि इतर राज्यामध्ये ज्या कर्मचारी आहेत एसटी महामंडळमध्ये त्यांचा पगार 20,000-25,000 आहे. या संपामध्ये कुठल्याही संघटनेनं सहभाग घेतलेला नाही. या सर्व संघटना कामगारांना न्याय देऊ शकत नाहीत. या सर्व संघटना कुचकामी आहेत. म्हणून गेल्या 15 वर्षापासून या संघटना काहीतरी करतील या आशेवर म्हणून कोर्टातमध्ये संप झाला की कोर्टातनं संप बेकायदेशीर म्हणून संप डायरेक्ट माघारी घेत होता. परंतु सध्या कामगार वैतागलेला आहे. कामगार ज्या लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, नैराश्यातून काही लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, म्हणून या सर्व संपामध्ये जे नैराश्यातून आता शेवटी एकतरी लढायचं नाहीतर एकतरी नोकरी सोडायची, ह्या सगळं कामगार नैराश्यातून संपामध्ये बसलेत. तुमचं नाव काय? अमृत जैन. बरं, तुम्ही कुठे चालला होतात? मुंबईला. इथं किती वाजता आला? तर इथं आला तुम्हाला काय समजलं? इथे 8 वाजता आला, गाडी बंद जे कळलं. बरं, मग आता तुम्ही कसं जाणार? आता नाही जसं घरी जाणार. बरं, आता तुम्हाला एवढा त्रास सहन करावा लागला. जवळपास 3 तास झाले तुम्ही इथंच आहात. हां, आता सरकारकडे काय मागणी करताय? काय मागणी करू? काहीच नाही ना, इलाज काही नाही ना. ओके. हां.